You know what happened yesterday? I was at this concert, and there was this singer and माय पर्स देर इज व्हेरी समथिंग इम्पॉर्टंट. अरे कालच 150 रुपयाची पर्स घेतली, त्याच्यात 10 रुपयाचं कंगू आहे रे, 5 रुपयाचे कानात येते गिफ्ट काहीतरी बाजेव महाराजा, 12 गावच्या 12 वेशीच्या 12 वाटीच्या 12 वैवाटीच्या महाराजा. आज तुझ्या चरणी नतमस्तक होऊन पंचमहाभूताच्या साक्षीने गाराणा घालताय रे महाराजा. आज भर रस्त्यात माझ्या मैत्रिणीचा पर्स कुणीतरी चोरला असता रे महाराजा. दुसऱ्याचा पैसो, दुसऱ्याची संपत्ती, दुसऱ्याची मेहनत घेऊन तो पळता रे महाराजा. त्याच्या मनातून लोभ, लालसा, चुकीच्या मार्गाने पैसे कमवूची इच्छा दूर कर रे महाराजा. आणि त्याच्या मेहनतीने प्रामाणिकपणे जगण्याची प्रेरणा दे रे महाराजा. वडाची साल पिंपळात, पिंपळाची साल वडाक लावून बायगत तिची पर्स मिळून तिचं न्याय निवाडा लाव रे महाराजा. ताई तुमची पर्स. माझी पर्स. बोला. त्यांची माणसं साधी बळजात त्यांच्या